पेट्रोल डीजल दर वृद्धि के खिलाफ शिवसेना की ओर से केंद्र सरकार के विरोध में निषेध आंदोलन किया गया। शिवसेना पक्ष प्रमुख तथा महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे इनके आदेश के मुताबिक साथ ही शिवसेना चंद्रपुर जिला संपर्क प्रमुख प्रशांत दादा कदम तथा वरोरा विधानसभा संपर्क प्रमुख संजय काड़े इनके सूचना के मुताबिक चंद्रपुर जिला प्रमुख तथा खनिज प्रतिष्ठान सदस्य नितिन मत्ते इनके नेतृत्व में वरोरा के डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर चौक से तहसील कार्यालय तक रैली निकालकर केंद्र सरकार के विरोध में आंदोलन किया गया। इसमें जिला प्रमुख नितिन मत्ते ने साइकिल चलाकर केंद्र सरकार का निषेध व्यक्त किया। इसमें शिवसेना उप जिला प्रमुख रमेश मेश्राम, तालुका प्रमुख मुकेश जीवतोड़े, युवा सेना जिला सरचिटनीस मनीष जेठानी, शिवसेना शहर प्रमुख संदीप मेश्राम इन आदि के साथ शिवसेना पदाधिकारी और कार्यकर्ता उपस्थित थे। सरकारनी केंद्र सरकारनी एकीकडे भाव कमी करायला पाहिजे होती। साधारणतः सर्वसामान्य जनतेला भाव कमी झाले असते तर त्यांच्या थोडंफार ज्या कोरोनाच्या काळामध्ये जो फटका बसला आर्थिक बजेटला तो बजेट भरून काढता आला असता, पण केंद्र सरकार मात्र आपल्या स्वार्थापोटी आणि सामान्य जनतेची पिळवणूक करण्यापोटी सगळीकडे आपल्या भारत देशामध्ये सातत्याने पेट्रोल डिझेलची भाववाढ करताय, त्याचप्रमाणे घरगुती सिलेंडरची सुद्धा भाववाढ करताय। तर याचा निषेध नोंदविण्याकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेनी आज प्रत्येक तहसील कचेरी असेल किंवा जिल्हा कचेरी असेल या ठिकाणी आंदोलन उभं केलेलं आहे। त्याचाच एक भाग म्हणून वरोरा तालुक्यातर्फे आज तालुक्याच्या शिवसैनिकांनी या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत जे कच्च्या तेलाचे भाव कमी झालेले आहे त्याच्या अनुसरून त्या अनुषंगानं आपण सुद्धा पेट्रोल डिझेल आणि घरगुती गॅसचे भाव कमी करावे आणि सामान्य जनतेला न्याय द्यावा।